नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. गणेशोत्सव अगदी जवळ आला आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पांसाठी आपण पाईप क्लीनरपासून सुंदर लाल जास्वंद फुलाचा हार बनवणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय पाईप क्लीनरपासून लाल जास्वंद फ्लावर कसं बनवायचं. तुम्ही तो व्हिडिओ चॅनलवर पाहू शकता. आज आपण हार बनवणार आहोत. तो दिसायला अगदी खऱ्या जास्वंदांच्या फुलांसारखा सुंदर दिसतो आणि खास म्हणजे हा आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हाराला मध्ये लावण्यासाठी 2 गोल फुलं बनवून घेऊया. त्यासाठी पेन्सिलवर थोडा रेड पाईप क्लीनर सोडून सर्व पाईप राऊंड करून घेऊया. सर्व राऊंड एकत्र करून ट्विस्ट करून घेऊया. पेन्सिलमधून सर्व राऊंड काढून घेऊन पाईप क्लीनरची टोकं राऊंडमध्ये प्रेस करून घेऊया. सर्व राऊंड गोलाकार लावून घेऊया. इथं एक फूल झालं आहे. असंच मी दुसरं पण बनवून घेतलं आहे. आता आपण हारामध्ये जास्वंद फुलांना लावण्यासाठी पाने बनवून घेऊया. त्यासाठी ग्रीन पाईप क्लीनर घेऊया. 2 एंड एकत्र करून सेंटरमधून अर्धा करून घेऊन इथून वरचे 2 एंड ट्विस्ट करून अशा प्रकारे खाली घ्यायचे आहेत. नीट शेप देऊन एक एंड घेऊन बाइंड करून घेऊया. आता शेप देऊन घेऊया. अशाच प्रकारची 6 पाने मी इथं बनवून घेतलेली आहेत. आता आपण हार बनवूया. त्यासाठी 5 रेड पाईप क्लीनरची जास्वंद फ्लावर घेतले आहेत. 2 छोटी गोल फुलं, 6 पाने, गोल्डन मोती, पांढरे मोती, धागा, मोती हारामध्ये घालण्यासाठी सुई आणि सीझर. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हार बनवून घ्यायचा आहे.
इथे आपल्या लाडक्या बाप्पांसाठी सुंदर असा हार तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच क्राफ्ट व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील क्राफ्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.